मी गेले काही दिवस वापरून बघतोय, त्याची ॲक्युरसी पण खूप चांगली आहे, त्यामुळे ते जरूर वापरावं. एखाद्या कंपनीत देखील ते वापरायला काही हरकत नाही. कंपन्यांमध्ये आपण अनेक प्रकारचे जे मेजरमेंट घेत असतो किंवा रिपोर्ट टाईप असतो, त्यामध्ये हे वापरायला काहीच हरकत नाही. त्यावेळेस आपला असं जेव्हा टॉपिक शिकवायचा असेल तेव्हा सरांनी माझ्या मनातली एक इच्छा पूर्ण केलेली आहे. त्यांनी एक असं व्हर्नियर अगदी स्वस्तात मस्त जे मुलांना शिकण्यासाठी तर निदान कामात येईल की या ठिकाणी याची प्लॅस्टिकपासून त्यांनी व्हर्नियर कॅलिपर तयार केलेलं आहे. याची जी रीडिंग क्वालिटी आहे ही रेग्युलर व्हर्नियरसारखी आहे आणि ते मुलांना शिकण्यासाठी याची किंमत पण त्यांनी अगदी 100 रुपये ठेवलेली आहे. याचा आणि याचा माप एकदम सेम आहे सर. तुम्ही क्रॉस चेक केलं का? हो सर, केलं. तर ह्या वर्णन या वर्णन परत काय आहे, खूप महाग आहे हे मागे आणि या बजेटच्या म्हणजे हे आपल्या घरगुती म्हणजे हा वर्णन जर तुमच्याकडे अगदी किमतीत पोहोचला 100 रुपीजपर्यंत पोहोचला तर 100 रुपीज इट इज ओके. ओके सर, ओके सर. This is a precision measuring device which are light. One device is having 0.05 millimeter least count and one is having 0.02 millimeter. So as a principal of the college, I definitely appreciate that this product is really user friendly and useful to the students, engineering students of all branches, and for physics, for mechanical engineers, for civil engineers, this device is really useful. So all the best. Thank you. Mr. Thank you. Sarkar. Thank you. Thank you.